हॅलो फ्रेंड, श्रुतीज किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। आज आपण असं काहीतरी बनवूया जे खायला खूपच चविष्ट आणि बनवायला खूपच सोपं असायला हवं। चला तर मग लगेचच सुरुवात करूया। आपण या ठिकाणी एक वाटीभर सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहेत। यांना आपण आता गरम पाण्यामध्ये छान भिजवून त्यांचं पाणी पूर्णपणे पिळून घेऊया। तुम्ही बघू शकता आपले मस्त असे सोयाबीन भिजून आणि छान पिळून झालेले आहेत। यामध्ये थोडंही पाणी आपल्याला ठेवायचं नाहीये, पूर्णपणे पिळून काढायचे आहेत। आता आपण यांना मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेणार आहोत। फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपलं छान असं सोया चंक्स दळून झालेले आहेत। आपल्याला यांना जास्त बारीक दळायचं नाहीये, असं थोडंसं चरभरं दळायचं आहे। छान असे दळले गेले आहेत। आता आपण यांना एका भांड्यामध्ये काढून घेऊया। आता आपण यामध्ये अर्धा चमचा तिखट टाकतोय, थोडासा काळा मसाला, छोटा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ, 2 चमचे बेसन टाकतो यामध्ये। जर आपल्याला अजून लागलं तर आपण यामध्ये टाकू शकतो, सुरुवातीला थोडंच टाकूया। आणि 1 चमचा कॉर्नफ्लोअर, आता आपण हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया। पहिले आपण असंच मिक्स करूया, नंतर आपण पाणी टाकूया। आपण यामध्ये थोडंसं अजून बेसन पीठ ऍड करूया। 1-1.5 चमचा आपण यामध्ये अजून बेसन पीठ टाकतोय आणि थोडंसं कॉर्नफ्लोअर सुद्धा वाढूया। आता आपण थोडंसं यामध्ये पाणी टाकून याला छान एकजीव करून घेऊया। याला आपल्याला ह्या पद्धतीचं मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता। आता आपण यामध्ये खूप असा बारीक चिरून घेतलेला छोटा कांदा घालतोय आणि यालाही छान असं मिक्स करून घेऊया। आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तेल छान गरम होऊ देऊया। आपलं तेल या ठिकाणी छान गरम झालेलं आहे। आता आपण यामध्ये जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे त्याचे छान छोटे छोटे बॉल्स यामध्ये सोडूया। आता आपण यांना छान असं क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता हे छान असे क्रिस्पी झालेले आहेत, मस्त लालसर रंग आलेला आहे। आता आपण यांना प्लेटमध्ये काढून घेऊया। आपण असे सर्व बॉल्स तयार करून तळून घेणार आहोत। आता फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपल्या मस्त अशा कुरकुरीत सोयाबीनच्या भज्या रेडी आहेत। तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा, खायलाही खूप मस्त लागतात ह्या भज्या। पटकन ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। सोबतच व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी श्रुतीज किचनला नक्की सबस्क्राइब करा। भेटूया नव्या रेसिपी सोबत। धन्यवाद।